तेरी बूटी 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 शेक। बघा, जेव्हा आपण बालवाडीत होतो तेव्हा आपल्याला ABCD शिकवली जायची. तेव्हा आपल्याला टीचर बोलायच्या, चला पोरांनो ABCD बोला. तेव्हा पोरं बोलायची A B C ली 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 ली. साला पुढं काय येतच नव्हता ना. पण आपण बालवाडीत तसे होतो. हा साला 37 वर्षाचा घोडा झालाय आणि याचा डोका अजून बालवाडीतच आहे. साला बुटी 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 बुटीच्या पुढं काय येतं का नाही आला. आणि या माणसाचा स्वॅग लेवल म्हणजे 4000च्या वरतीच असेल असं वाटतंय म्हणा. एखादा माणूस सुखाने गाणं ऐकते, त्याचा गाणं बंद करून हा चष्मा घालायचा जो स्वॅग दाखवतो ना, त्या गोष्टीचा जाम राग येतो मला. आणि माझ्या डोक्यात हाच प्रश्न फिरतो की कौन है ये लोग, कहां से आते हैं? आणि आपण याचे जर लिरिक्स ऐकायला गेलो ना, तर डिवाइन, कृष्णा, रफ्तार, ॲमिवे यांच्यापेक्षा जास्त कॉम्प्लिकेटेड याचे लिरिक्स आहेत. टोनी कक्करचे लिरिक्स तुमच्या डोक्यावरून न जाणार, तुमचा डोका पार फाडून जातील. फॉर एक्झाम्पल, आके बोला तू बोली पीछे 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 तेरी गाड़ी के पीछे पीछे, हाँ जी पीछे वाली सीट पे। अरे कहना क्या चाहते हो? अरे याचा गाणं ऐकून तर ती पोरगी पण बोलत असेल, आईच्या गावात काय बोलते काय माहिती, मना माझे 5000 दे, बाद झाले. आईला पिछे पिछे काय पिछे पिछे काय माहिती याचा पिछे पिछे. तर गाईज आजच्यासाठी एवढंच. कारण या व्हिडिओवर कॉपीराइट स्ट्राईक येऊ शकते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि जर नाही केलं तर तुम्हाला महाकालीचं पाप लागल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, गुड नाईट, मॉर्टिन, ऑल आउट. ओके बाय. बुट्टी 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 10ला 2 10ला 2 10ला 2.